नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मायसेल्फ श्रावण पवार. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण ज्या काही दोन बेसिक गोष्टी राहिलेल्या आहेत आपल्या, दॅट इज द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन अँड द इक्विव्हॅलंट सिस्टीम, या आपण डिस्कस करूया. त्यानंतर जो काही आपण आतापर्यंतच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये ज्याही गोष्टी आपण डिस्कस केल्या आहेत फोर्स आणि फोर्स सिस्टीमशी रिलेटेड, त्यांचा आपण एक छान कन्सेप्ट मॅप बनवूया. आणि आफ्टर द कन्सेप्ट मॅप आपण यांच्या बेसिसवरची एमसीक्यू जे आहेत ते एमसीक्यू पण आपण सॉल्व्ह करून घेऊ. सो हा एक सोपा सिंपलसा टॉपिक आहे, प्रिन्सिपल ऑफ द सुपरपोजिशन. सो बऱ्याचदा तुम्ही हा ऐकला पण असेल. सो इट इज व्हेरी सिंपल की एखादी बॉडी असेल आणि त्याच्यावर नंबर ऑफ फोर्सेस जर ऍक्ट होत असतील तर त्या बॉडीवरचा जो टोटल इफेक्ट असतो, सो दॅट टोटल इफेक्ट इज इक्वल टू सम ऑफ द इंडिव्हिज्युअल इफेक्ट. बस, दॅट इज द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. एखाद्या रिजिड बॉडीवर जर 5 एक्सटर्नल फोर्सेस अप्लाय होत असतील तर तो पाचींचा जो एकत्रित इफेक्ट आहे, दॅट इफेक्ट इज इक्वल टू सम ऑफ द इंडिव्हिज्युअल इफेक्ट. ठीक आहे. सो दॅट इज द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ दिस? टोटल इफेक्ट on body is equals to sum of individual effects. ठीक आहे. सो टोटल इफेक्ट इज इक्वल टू व्हॉट? इट इज द सम ऑफ इंडिव्हिज्युअल इफेक्ट्स. मग बघा, सपोज I have one cantilever beam. This is the cantilever, and this cantilever is subjected to 3 types of forces: 1, 2, and there is other force. 3. ठीक है. Suppose the magnitude of this force is what? P1, P2, and P3. So this is the cantilever, and which is subjected to P1, P2, P3. हे 3 प्रकारचे पॉइंट वर याच्यावर सब्जेक्ट झाले. So due to this, what happen? So these beam get deflect in downward direction. ठीक है. So this is what? This is the total amount of deflection due to the 3 forces. Suppose it is the delta T. ठीक है. So it is what? That is the total effect due to P1, P2 and P3. या तिघ पॉइंट लोड ज्यावेळेला मी या कॅन्टिलीवर वर अप्लाय करतोय, so at the free end there is a total deflection, that is what? Delta T. So it is the total effect on the body due to P1, P2 and P3. So this effect is equal to what? That is the individual effect, sum of the individual effect. म्हणजे काय? बघा, हा जो बीम आहे आपला, सपोज या बीम वर मी फक्त एकच फोर्स अप्लाय करतोय, that is the P1, plus on the same cantilever there is a second force, that is the P2, plus on the same cantilever at the extreme point or the free end there is a P3. ठीक है. So due to this P1 force there is some deflection. ठीक है. या P1 मुळे काय होईल रे? या P1 मुळे राजांनो जो फ्री एंड आहे आपला, या फ्री एंडला काहीतरी डिफ्लेक्शन येईल. सपोज दिस डिफ्लेक्शन इज व्हाट? दिस इज डेल्टा. नंतर हा जो आहे दॅट इज द P2. या P2 मुळे बघा, या P2 फोर्स मुळे फ्री एंडला काहीतरी डिफ्लेक्शन होईल. सपोज this deflection at the free end due to P2 force, that is the delta 2. ठीक है. In similar way, due to P3 there is some deflection at the free end, suppose this is delta 3. So this is the net deflection and this is the individual deflection due to P1, P2 and P3. So according to the principle of superposition, the net effect, that is the net effect due to the P1, P2, P3 is equal to sum of the individual effect. म्हणजे delta 1 is the deflection due to P1, that is the individual one, plus delta 2 is the deflection due to P2 and delta 2 is the deflection due to P3. So this is the principle of superposition. म्हणजे जर P1, P2 आणि P3 तुम्ही जर एकत्रित तुम्ही अप्लाय करत असाल बीमवर, तर त्यामुळे बघा डेल्टा T एवढं डिफ्लेक्शन होईल. आणि आता आपण काय करूया, त्यांना इंडिव्हिज्युअल अप्लाय करू. P1 फक्त एकटा P1 ला अप्लाय करा, त्याच्यामुळे काहीतरी डिफ्लेक्शन येईल. मग P2 ला एकट्याला अप्लाय करा ऍट द सेम पॉइंट ऑफ अप्लिकेशन, त्याच्यामुळे काहीतरी डिफ्लेक्शन येईल. आणि नंतर P3 ला अप्लाय करा. सो यांचे जे करस्पॉन्डिंग डिफ्लेक्शन आहेत, इंडिव्हिज्युअल डिफ्लेक्शन आहे,
त्यांची सम ही टोटल समच्या इक्वल असते. सो दिस इज द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. सो इट इज व्हेरी सिंपल. टोटल इफेक्ट जर काढायचा असेल तुम्हाला, सो तुम्ही इंडिव्हिज्युअल इफेक्ट काढून त्यांची सम तुम्ही करू शकता. सो इट इज द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. आफ्टर द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन there is one special type of system, so that is known as the equivalent system. Equivalent system. So what is the equivalent system? If two systems are said to be equivalent system. If two systems are said to be equivalent system, then summation of forces in x direction of the system 1, summation of forces in y direction of the system 1, and the moment at any arbitrary point, summation of moment at any arbitrary point for the system 1. So this is equal to summation of forces in x direction for the system 2, summation of forces in y direction for the system 2, and summation of moment about any arbitrary point for the system 2. So these are what? बघा, पहिल्या सिस्टीम साठी x डायरेक्शन मध्ये असणाऱ्या कंपोनेंटची सम आणि दुसऱ्या सिस्टीम साठी x डायरेक्शन मध्ये असणाऱ्या कंपोनेंटची सम, हे दोघं कसे असले पाहिजे? बोथ आर इक्वल. सिमिलरली y डायरेक्शन आणि मोमेंट. सो ज्यावेळेला ह्या कंडिशन जर सॅटिस्फाय होत असतील, सो दॅट सिस्टीम इज नोन एज व्हॉट? दॅट इज द इक्विव्हॅलेंट सिस्टीम. ठीक आहे. म्हणजे सपोज जर मी तुम्हाला म्हटलं बघा, ह्या दोन सिस्टीम आहेत, ही एक सिस्टीम आहे आणि ही दुसरी सिस्टीम आहे. ठीक आहे, या दोन सिस्टीम आहेत आणि ह्या सिस्टीमवर बघा, सपोज दिस इज द फोर्स P1, दिस इज फोर्स P1, दिस इज फोर्स P2, here this is force P1 and this is force P2. So it is the system number 1, system 1, and this is your system 2. ठीक आहे. ह्या दोन सिस्टीम आहे, सिस्टीम 1 आणि सिस्टीम 2. या दोघांना आपण इक्विव्हॅलेंट कधी म्हणूया? जेव्हा summation of forces, all the forces in x direction for 1 and summation of forces in x direction for 2, हे दोघं काय असलं पाहिजे? दोघं इक्वल आले पाहिजे दोघा सिस्टीमचे. इन सिमिलर वे y डायरेक्शन्स पण, ठीक आहे, y डायरेक्शन मध्ये असणारी सम जी आहे ती पण राजांनो काय आली पाहिजे? इक्वल. and the moment about any arbitrary point for system 2, ह्या तीन कंडिशन जर सॅटिस्फाय होत असतील, सो दॅट टाइम बोथ सिस्टीम आर नोन एज द इक्विव्हॅलेंट सिस्टीम. जर एकच होत असेल आणि ह्या बाकीच्या होत नसतील, जर त्यावेळेला आपण त्याला इक्विव्हॅलेंट सिस्टीम नाही म्हणणार. सिस्टीम 1 साठी असणाऱ्या ह्या तीन कंडिशन आणि सिस्टीम 2 साठी असणाऱ्या ह्या तीन कंडिशन, जर ह्या तिघ कंडिशन सायमल्टेनियसली सॅटिस्फाय होत असतील, सो दॅट टाइम द बोथ सिस्टीम आर नोन एज द इक्विव्हॅलेंट सिस्टीम. त्यावेळेला आपण त्यांना काय म्हणूया? इक्विव्हॅलेंट सिस्टीम. या तिघ कंडिशन फॉर सिस्टीम 1 आणि ह्या तीन कंडिशन फॉर सिस्टीम 2, दोघं जर सायमल्टेनियसली सॅटिस्फाय होत असतील तर, नाहीतर इकडच्या दोन होता आणि एक होत नाही असं नाही चालणार. तिघच्या तिघ कंडिशन जर सॅटिस्फाय होत असतील तर त्यावेळेला आपण त्याला इक्विव्हॅलेंट सिस्टीम असं म्हणतो. सो इट इज व्हेरी सिंपल. ही कंडिशन्स फक्त लक्षात ठेवा. यालाच इक्विलिब्रियम कंडिशन्स असं पण म्हटलं जातं. सो इक्विलिब्रियम कंडिशन फॉर सिस्टीम 1 इज इक्वल टू इक्विलिब्रियम कंडिशन फॉर सिस्टीम 2. आपण ह्या इक्विलिब्रियम युनिट मध्ये डिस्कस करणारच आहोत, पण लक्षात असू द्या की इक्विलिब्रियम कंडिशन फॉर सिस्टीम 1 and equilibrium condition for system 2, if both are same, so that system is known as a equivalent system. ठीक आहे. ही कंडिशन्स मित्रांनो लक्षात असू द्या. तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स मध्ये किंवा थिओरेटिकल क्वेश्चन जेव्हा असेल त्यावेळेला हे डायरेक्ट कंडिशन्स विचारले जाऊ शकतात. सो दिस इज ऑल अबाउट युअर फोर्स अँड फोर्स सिस्टीम. दॅट इज द फर्स्ट युनिट ऑफ युअर स्टॅटिक्स. ठीक आहे. ज्याही गोष्टी आपण डिस्कस केल्या आहेत त्या एकदा आपण रिवाइज करूया आणि नंतर आपण त्यांच्या बेसिसवरचे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन जे आहेत ते आपण सॉल्व्ह करून घेऊया. ठीक आहे.
So in the force and force system, force and force system, ठीक आहे. या युनिट मध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी डिस्कस केल्या आहेत बघा, लक्ष द्या. सो सगळ्यात आधी व्हॉट इज द फोर्स. फोर्स जी कन्सेप्ट आहे मित्रांनो आपण ही डिस्कस केली, फोर्स. सो व्हॉट इज द फोर्स याची आपण डेफिनेशन डिस्कस केली आहे. देन व्हॉट आर द युनिट्स ऑफ द फोर्स, युनिट्स. देन व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द फोर्स. देन व्हॉट आर द इफेक्ट ऑफ द फोर्स, इफेक्ट्स ऑफ द फोर्स. त्या गोष्टी आपण डिस्कस केल्या. यामध्ये मग इट इज अन एक्सटर्नल एजन्सी विच प्रोड्यूस और टेंड्स टू प्रोड्यूस, विच डिस्ट्रॉय और टेंड्स टू डिस्ट्रॉय द मोशन ऑफ द बॉडी, दैट इज द फोर्स. हे आपण डिस्कस केलंय. देन इट्स एसआय युनिट, दैट इज द न्यूटन. देन इट्स सीजीएस युनिट, दैट इज द डाइन. and the relation is what, 1 Newton is equal to 10 raised to 5 डाइन. हे रिलेशन पण आपण डिस्कस केले, ठीक आहे. आफ्टर दॅट देयर इज अ कॅरेक्टरिस्टिक फॉर द फोर्स. फॉर द कंप्लीट डिस्क्रिप्शन ऑफ फोर्स कोणकोणते कॅरेक्टरिस्टिक रिक्वायर्ड आहेत हे आपण डिस्कस केलं. मग यामध्ये त्याची मॅग्निट्यूड असेल, त्याचा डायरेक्शन असेल, त्या फोर्सचं नेचर असेल आणि फोर्सचा पॉइंट ऑफ ॲप्लिकेशन असेल. या गोष्टी आपण डिस्कस केल्या. देन व्हॉट आर द इफेक्ट ड्यू टू फोर्स. कुठले कुठले इफेक्ट आपल्याला फोर्स देतो. So it gives the translatory effect, it gives the rotational effect, it due to the force there is a stresses inside the body. असे नंबर ऑफ इफेक्ट जे आहेत या आपण याच्यामध्ये डिस्कस करतो, ठीक आहे. पण लक्षात असू द्या रोटेशनल इफेक्ट साठी मिनिमम 2 पार्टिकल्स आवश्यक असतात कुठल्याही बॉडीसाठी. म्हणजे तुम्ही असं म्हणणार की सपोज एक पार्टिकल आहे, सो पार्टिकल इज द बॉडी विच हॅज ओन्ली व्हॉट, मास, देयर इज नो साइज. त्याची साइज नसते. आणि पार्टिकलचं रोटेशनल इफेक्ट होईल का, रोटेशन होईल का पार्टिकलचं, नाही. कुठल्याही बॉडीचं रोटेशन जर तुम्हाला करायचं असेल सो मिनिमम तुम्हाला 2 पार्टिकल आवश्यक असतात. 2 पार्टिकल असेल तर त्या 2 पार्टिकल आपण त्यांना रोटेट करू शकतो. येतं लक्षात. सो एक सिंगल पार्टिकलचं रोटेशन पॉसिबल होत नाही. सो दिस इज ऑल अबाउट युअर फोर्स. आफ्टर द फोर्स आपण डिस्कस केलंय फोर्स सिस्टीम. फोर्स सिस्टीम. सो इन द फोर्स सिस्टीम आपण फोर्स सिस्टीम मध्ये कोणकोणत्या गोष्टी डिस्कस केल्या बघा. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ फोर्स सिस्टीम. सो फोर्स सिस्टीम म्हणजे काय की ज्या वेळेला एखाद्या रिजिड बॉडीवर 2 किंवा 2पेक्षा जास्त फोर्सेस ऍक्ट होत असतील सायमल्टेनियस, सो दॅट सिस्टीम इज नोन एज द फोर्स सिस्टीम. अँड देयर आर टाइप्स ऑफ द फोर्स सिस्टीम और क्लासिफिकेशन टाइप्स बघितलेत आपण. यामध्ये बेसिकली आपण 8 टाइप बद्दल डिस्कशन केलंय, ठीक आहे. 8 टाइप जे आहेत त्यांच्याबद्दल आपण डिस्कशन केलंय. कुठले कुठले 8 टाइप. कॉन्करंट कोप्लेनर फोर्स सिस्टीम, नॉन कोप्लेनर फोर्स सिस्टीम. Then concurrent, non-concurrent. Then like parallel, unlike parallel. Collinear, non-collinear. So these are the basically 8 types of the system. Coplanar. All the forces are lying in the one single plane. That is the coplanar. वेगवेगळ्या प्लेन मध्ये असेल तर नॉन कोप्लेनर. सगळे फोर्सेस एका पॉइंट मधून पास होत असतील तर कॉन्करंट फोर्सेस. एका पॉइंट मधून पास होत नसतील तर नॉन कॉन्करंट. लाइक पॅरलल, their line of action are parallel to each other and direction same असेल, so like parallel. Line of action parallel to each other but directions वेगवेगळे असेल, that is the unlike parallel. Collinear, the point of application or line of actions are same. सगळ्या फोर्सेसची लाइन ऑफ ऍक्शन ही एकच असेल. एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर टग ऑफ वॉरचं एक्झाम्पल, जे रस्सी खेच असतं बघा. along the one बघा ती जी रस्सी आहे एक, त्या रस्सीच्या along सगळे फोर्स लागलेले असतात. So the line of action for the all forces is same, that is the collinear. Line of action वेगवेगळे असेल तर नॉन collinear. So आपण टाइप्स डिस्कस केले. आफ्टर द टाइप there is a composition process. So what is the composition? So it is the process to find out the one single resultant force. It is the process to find out the single resultant force for the force system. Then there is the word resultant. What is the resultant? So it is the single force which gives the same effect as the remaining forces give. ठीक आहे. एखाद्या रिजिड बॉडीवर 10 फोर्सेस सायमल्टेनियसली ऍक्ट होत आहे तर त्यांचा जो एकत्रित इफेक्ट देणारा एखादा सिंगल फोर्स असेल ना, दॅट फोर्स इज युअर रिझल्टंट. मग तो रिझल्टंट जो आहे बघा या कंपोजिशन मध्ये आपण रिझल्टंट डिस्कस केला. मग हा रिझल्टंट कशा पद्धतीने फाइंड आउट करायचा, मग यासाठी एनालिटिकल मेथड आपण डिस्कस केली, ठीक आहे. देन आपण यासाठी ग्राफिकल मेथड डिस्कस केली. लॉ ऑफ पॅरलोग्राम, ट्रायंगल लॉ, पॉलिगॉन लॉ या आपण डिस्कस केलंय. देन रिझल्टंट आपण फाइंड आउट केला
for two concurrent forces, resultant of two concurrent forces, then resultant of two or more concurrent or non-concurrent forces, that is the general method, and which is based on the resolution process, Mग resolution means what? So it is the splitting of one single force into its n component. आपण एका सिंगल फोर्सला किती कंपोनेंट मध्ये रिझॉल्व करू शकतो? इन n कंपोनेंट्स. हे आपण डिस्कस केलं. पण प्रामुख्याने आपण जे रिझॉल्यूशन करतो ते रिझॉल्यूशन परपेंडिक्युलर रिझॉल्यूशन अँड नॉन परपेंडिक्युलर रिझॉल्यूशन. परपेंडिक्युलर रिझॉल्यूशन म्हणजे ऑर्थोगोनल रिझॉल्यूशन. नॉन परपेंडिक्युलर मीन्स व्हाट? तर ऑर्थोगोनल नसेल ते कुठल्याही ऍक्सिस मध्ये तुम्ही रिझॉल्व करू शकता. जे आपण डीप मध्ये नाही बघितलं. डीप मध्ये म्हणजे काय, आपण तो टॉपिकच स्किप केला. आपण ऑर्थोगोनल रिझॉल्यूशन जे आहे ते आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जे जनरल रिझॉल्यूशन आहे ते आपण डिस्कस केलं. पण त्यामध्ये वेगवेगळ्या केसेस मी तुम्हाला इन्क्लाइन प्लेनची केसेस असेल, कॉम्प्रेसिव्ह फोर्स असेल, टेन्साइल फोर्स असेल, याचं सगळं रिझॉल्यूशन कसं करायचं हे आपण इथं डिस्कस केलंय. त्यानंतर मग रिझल्टंट कसा फाइंड आउट करायचा हे पण आपण डिस्कस केलं. आफ्टर द फोर्स अँड फोर्स सिस्टीम देयर इज अ थर्ड टॉपिक, दॅट इज द मोमेंट. देन यामध्ये आपण डिस्कस केलं की या मोमेंट मध्ये बघा कुठल्या गोष्टी आपण डिस्कस केल्या. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द मोमेंट? डेफिनेशन काय आहे मोमेंटची? देन व्हॉट इज द युनिट्स ऑफ मोमेंट? देन व्हॉट आर द साइन कन्व्हेन्शन? देन मोमेंटचा आपण एक प्रिन्सिपल बघितलं, प्रिन्सिपल ऑफ मोमेंट. प्रिन्सिपल दॅट इज द वॅरिग्नन्स थेरम. वॅरिग्नन्स. So it is the French mathematician which gives the principle for moment, that is the Varignans. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? Varignans theorem या नावाने आपण ओळखतो बघा. सो या गोष्टी आपण डिस्कस केल्या. And then this moment is what? That is the fixed vector, because moment is its magnitude is depend upon the point of application, that is the moment center. या सगळ्या गोष्टी आपण मोमेंट मध्ये मित्रांनो डिस्कस केल्या. आफ्टर द मोमेंट there is a couple. Then how to form the couple? When there are two unlike parallel and non-collinear forces acting of the same magnitude, so it forms the couple. Then due to the couple there is a resultant. The resultant is what? Zero. Only rotational moment. Due to couple there is no translatory motion. ठीक है. Then what is the rotational effect due to couple? That rotational effect is the moment of couple, and त्याची magnitude असते f into d, and which is independent of the moment center, known as what? Free vector. Then there are some properties related to couple आपण डिस्कस केल्या. So there are properties. So what are the properties? What are the basic properties? की एका कुठलाही कपल जर असेल तर त्या कपलला बॅलन्स करण्यासाठी एक सिंगल फोर्स सफिशियंट नाहीये. तुम्हाला वेगळा कपल लागेल. सो दॅट कपल इज व्हाट? जर कपलची मॅग्निट्यूड सेम असेल पण नेचर इज व्हाट? अपोजिट असेल. कुठल्याही कपलला तुम्ही एका प्लेन मध्ये कुठेही शिफ्ट करू शकता. इफेक्ट त्याचा सेम असतो. पॅरलल प्लेन मध्ये तुम्ही शिफ्ट करू शकता. अँगलने तुम्ही कोणत्याही अँगलने तुम्ही रोटेट करू शकता. त्याचा इफेक्ट बदलत नाही. देन एका फोर्सला जर पॅरलली तुम्हाला शिफ्ट करायचं असेल सो त्यावेळेला फोर्स अँड कपल सिस्टीमचा आपल्याला यूज होतो. ह्या गोष्टी आपण डिस्कस केल्यात मित्रांनो. आफ्टर दिस प्रिन्सिपल्स आपण डिस्कस केले. प्रिन्सिपल्स. सो बेसिकली देयर आर टू principles of force transmissibility and principle of superposition. Transmissibility principle and superposition principle. So it is the fundamental principle of mechanics. So what is the transmissibility principle? So the point of application of force can be shifted along the line of action but within the body, and this principle is only applicable to the external effect of the body, not for the internal effect. या गोष्टी आपण डिस्कस केल्या. Then superposition principle means what? Superposition principle is what? Total effect on the body is what? It is the sum of individual effect on the body. ठीक आहे. हे आपण डिस्कस केलं. And after this there is one system, that is the equivalent system. So what is the equivalent system? इक्विव्हॅलेंट सिस्टीम म्हणजे काय? दोन सिस्टीम आहेत आणि दोघांच्या इक्विलिब्रियम कंडिशन ज्या आहेत, दॅट इज द समेशन ऑफ फोर्सेस इन एक्स डायरेक्शन, समेशन ऑफ फोर्सेस इन वाय डायरेक्शन, समेशन ऑफ मोमेंट अबाउट एनी आर्बिट्ररी पॉइंट फॉर द बोथ सिस्टीम इफ आर इक्वल. सो दॅट सिस्टीम इज नोन ॲज द इक्विव्हॅलेंट सिस्टीम. अदरवाइज इट इज नॉट इक्विव्हॅलेंट. ठीक आहे. सो हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण हे सगळ्या प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये डिस्कस केलेल्या आहेत.
आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सुपरपोजिशन आणि इक्विव्हॅलेंट सिस्टीम हे पण डिस्कस केलं. सगळे व्हिडिओ बघून व्यवस्थितपणे त्यांच्या नोट्स रेडीमेड नोट्स जे आहेत त्या तुम्ही तुमच्या नोट्स तयार करा. दॅट इज द रनिंग नोट्स आपण ज्याला म्हणतो त्या तयार करा, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनसाठी त्या खूप कामात येतील. आता आपण काही क्वेश्चन जे आहेत एमसीक्यू बेस्ड क्वेश्चन जे असतील आपण ते डिस्कस करूया. काही तुम्ही पण सॉल्व्ह करा. नवीन काही क्वेश्चन जर तुम्हाला भेटत असतील तर ते क्वेश्चन जर तुमच्याने सॉल्व्ह होत नसतील तर ते क्वेश्चन व्यवस्थित त्या नोटबुक मध्ये नोट डाऊन करून ठेवा. ठीक आहे. सो या टॉपिकशी रिलेटेड काही क्वेश्चन्स आपण घेऊया, काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आपण डिस्कस करूया. क्वेश्चन नंबर 1. ठीक आहे. काही एमसीक्यू आपण डिस्कस करू. Varignon's theorem can be applied to determine. So Varignon's theorem can be applied to determine, and there are 4 options. So it is a theoretical question. Option number 1, position of resultant. Option number 2, location of centroid. Then magnitude and direction. Magnitude and direction of resultant. And option number D, none of the above. That is the nota, none of the above. So what is the question? Varignon's theorem can be applied to determine. So this Varignon's theorem is also known as the principle of moment. ठीक है. And what is the application of this Varignon's theorem? To locate the position of resultant. ठीक है. बघा, जर कॉन्करंट फोर्स सिस्टीम असेल, ही कॉन्करंट फोर्स सिस्टीम आहे की ज्या केसेस मध्ये सगळे फोर्सेस जे आहेत ते एका पॉइंट मधनं पास होत आहेत. सो फॉर दिस सिस्टीम यांचा जो पण रिझल्टंट असेल तो रिझल्टंट पण कुठून पास होतो? फ्रॉम द सेम पॉइंट. सो इट इज व्हॉट रिझल्टंट. तो रिझल्टंट पण त्या सेम पॉइंट पासूनच काय असो पास होत असतो. पण जर सिस्टीम तुमची नॉन कॉन्करंट असेल, सो फॉर दॅट सिस्टीम, फॉर द डिटरमाइनिंग इट्स पोझिशन ऑफ द रिझल्टंट, दिस Varignon's theorem is useful. ठीक आहे. या Varignon's theorem चा यूज कशासाठी होतो आपल्याला? To locate the position of the resultant. So the correct answer for this question is what? Option number 1. Option number A. आणि बाकीचे बघा, location of centroid. So it is not related to force and force system. ठीक आहे. centroid चॅप्टर आपण वेगळं डिस्कस करूया. Magnitude and direction of the resultant. So magnitude आणि direction resultant ची फाइंड आउट करण्यासाठी आपण Varignon's theorem चा यूज करत नाही. For that there is some analytical method and graphical method are there. ठीक आहे. काही ग्राफिकल मेथड आहेत, त्यामध्ये लॉ ऑफ पॅरलोग्राम, ट्रायंगल लॉ, देन आपल्याकडे पॉलिगॉन लॉ आहे, एनालिटिकल मेथड आहे. त्यांचा यूज करून आपण त्यांची मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन्स फाइंड आउट करत असतो. सो फॉर द पोझिशन ऑफ रिझल्टंट theorem is what? That is the Varignon's theorem. After this, consider the second question. The resultant of two forces, the resultant of two forces P and Q acting at an angle theta is equal to. There are 4 options: A, B, C and D. P square plus Q square plus 2PQ sin theta. P square plus Q square plus 2PQ, minus 2PQ cos theta. Then P square plus Q square plus 2PQ cos theta.
and option number D, P square plus Q square minus 2PQ sin theta. So these are the four options. And what is the question? The resultant of two P and Q forces acting at an angle theta. So it is the formula. हा simple formula आपल्याला तो माहिती आहे बघा. Suppose this is your force P, this is the force P, and this is force Q, and both are separated with what? Angle theta. So their resultant, यांचा resultant बघा आपण analytical method ने आपण find out केलाय. So the resultant for these two is what? By using the law of parallelogram or analytical method. So that is what? Under root P square plus Q square plus 2PQ cos theta. So this is the result. ठीक आहे. पण बरेचसे विद्यार्थी गोंधळतात. पहिला ऑप्शन जो आहे तो sin theta हे लक्षात असू द्या. आपल्याला पाहिजे 2PQ cos theta with plus sign. So option number C is what? That is the correct. So it is the magnitude of resultant R. What about direction alpha? So alpha is equal to tan inverse बोलो Q sin theta upon P plus Q cos theta. And this is the angle alpha of the resultant with which force? With the P force. Denominator मध्ये ज्याची पहिली पोझिशन असते त्याच्या सोबत केलेला हा अँगल असतो. So alpha is the angle of resultant with P force. ठीक आहे. So हा दुसरा MCQ आहे आपला. So it is very simple, which is based on the standard formula. Question number 3. If resultant of two concurrent forces, if resultant of two concurrent forces of equal magnitude Q is Q, then angle between two forces is then the angle between two forces. ठीक है. If the resultant of two concurrent forces, so how to find out the resultant of two concurrent forces? ठीक है. आताच आपण फॉर्म्युला बघितला. So suppose, so what is that formula? Resultant of two concurrent forces is what? So under root P square plus Q square plus 2PQ cos theta. So this is the formula to calculate what? Resultant of two concurrent forces. आणि काय म्हटलं त्याने? That if resultant of two concurrent forces of equal magnitude, ते दोघं जे आहेत P त्याची व्हॅल्यू आहे Q आणि जो दुसरा फोर्स आहे Q त्याची पण व्हॅल्यू काय आहे Q. ठीक आहे. सो टू कॉन्करंट फोर्सेस ऑफ इक्वल मॅग्निट्यूड Q, दोघांची मॅग्निट्यूड काय आहे Q, आणि यांचा जो रिझल्टंट असेल तर रिझल्टंटची मॅग्निट्यूड पण काय दिली आहे Q. सो P फोर्स पण Q, Q पण Q आणि R पण काय Q. दोघांची मॅग्निट्यूड आहे Q आणि रिझल्टंटची मॅग्निट्यूड पण आहे Q. त्यावेळेला त्या दोघांमधला अँगल दॅट इज द थीटा. सो दिस कॅन बी रिटन लाईक दिस. So what is the value of R? So R is equal to Q inside the root. P ची व्हॅल्यू आहे Q, Q ची व्हॅल्यू आहे Q प्लस 2 टाइम P ची व्हॅल्यू Q आणि Q, so it becomes what? Q square cos theta. ठीक आहे. Q square cos theta. So बघा रे, दोघा बाजूला जर मी स्क्वेअरिंग केली, दोघा बाजूला स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स, so what happen? Q square आणि बघा स्क्वेअरिंग केल्यानंतर हा रूट कॅन्सल होईल. So 2Q square plus 2Q square cos theta. ठीक आहे. So which is equal to Q square. इथून 2Q square आपण कॉमन काढूया. So what is the remaining? 1 plus cos theta. 1 plus cos theta. So काय झालं राजांनो बघा, हा Q square आणि हा Q square काय होईल? कॅन्सल होईल. हा 2 जर इकडे आला so it become 1/2 1 plus cos theta. So from this what happened? So cos theta is equal to 1/2 इकडे आहे -1. So what is the final answer? -1/2. Then what about the angle theta?
So theta is equal to cos inverse of minus 1 by 2. Cos inverse of what? Minus 1 by 2. So बघा निगेटिव्ह आहे म्हणजे हा सेकंड क्वाड्रंट आहे आणि काय व्हॅल्यू आहे त्याची 1 by 2. सो इट इज इक्विव्हॅलेंट टू 60 आणि सेकंड क्वाड्रंट मध्ये 60 plus 60. सो थीटा इज इक्वल टू 120 डिग्री. 120 डिग्री. ठीक आहे. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ थीटा? थीटा इज इक्वल टू 120 डिग्री. P ची व्हॅल्यू पण Q आहे, Q ची व्हॅल्यू पण Q आणि रिझल्टंट ची व्हॅल्यू पण Q. सो त्या वेळेला P आणि Q हे जे दोन अँगल असतील P and Q. सो दिस इज युअर P and this is Q. P or Q. ठीक आहे. आणि दोघांची मॅग्निट्यूड काय? बोथ आर Q Q. सो दॅट टाइम द अँगल बिटवीन देम इज व्हॉट? 120 डिग्री. ठीक आहे. येतं लक्षात. सो दिस इज ऑल अबाउट युअर क्वेश्चन नंबर 3. Next question. Question number 4. If magnitude of resultant of two forces, if magnitude of resultant of two forces of magnitude Q and root 2Q is Q, comma, the angle between two forces is the option A 90 degree, B 45 degree, C 30 degree and D 135 degree. ठीक आहे. सो दिस इज द क्वेश्चन. बघा हा सिमिलर क्वेश्चन आहे. यामध्ये बघा द इफ मॅग्निट्यूड ऑफ रिझल्टंट ऑफ टू फोर्सेस ऑफ मॅग्निट्यूड Q and root 2Q. हा एक फोर्स आहे आणि हा दुसरा फोर्स. ठीक आहे. आणि यांचा जो रिझल्टंट आहे त्याची व्हॅल्यू किती आहे? Q. मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे बघा आता आपण डिस्कस केला. So resultant is equal to square root of p square plus q square plus 2pq cos theta. So this is the formula. ठीक आहे. So what ज्या ज्या गोष्टी गिवन आहेत त्या बघा. So suppose one force that is the p force whose value is what? Q. आपल्या फॉर्म्युला मधला सेकंड फोर्स that is the q. या फॉर्म्युला मध्ये बघा p and q these are the two forces and their resultant are. So first force दिला आहे q, दुसरा फोर्स काय दिला आहे? अंडर रूट 2 टाइम Q आणि त्यांचा रिझल्टंट किती दिला आहे? Q. या तिघा व्हॅल्यू आपल्या फॉर्म्युल्यात फक्त सबस्टिट्यूट करा. सो रिझल्टंट इज Q. हां P ची व्हॅल्यू काय दिली आहे? Q. ठीक आहे. P ची व्हॅल्यू Q प्लस रूट 2 Q ब्रॅकेट स्क्वेअर कारण दुसरा फोर्स काय आहे? रूट 2 Q प्लस 2 व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ P फोर्स? P फोर्सची व्हॅल्यू म्हणजे पहिल्या फोर्सची व्हॅल्यू ती किती दिली आहे प्रॉब्लेम मध्ये? Q. आणि दुसऱ्याची व्हॅल्यू किती दिली आहे? रूट 2Q and cos theta. सो स्क्वेअरिंग करा दोघा साइडला. आफ्टर द स्क्वेअरिंग सो इट इज अ स्क्वेअर Q स्क्वेअर हा रूट निघून जाईल. सो व्हॉट इज द रिमेनिंग? Q स्क्वेअर. रूट 2 चा स्क्वेअर सो इट इज 2 आणि Q प्लस व्हॉट हॅपन? 2 into रूट 2 Q स्क्वेअर cos theta. ठीक आहे. आता याच्यातनं काय कॉमन काढता येईल आपल्याला बघा हा Q स्क्वेअर. सो मी याच्यातनं काय कॉमन काढू शकतो? दिस इज Q स्क्वेअर अँड दिस इज Q स्क्वेअर. सो इट बिकम 3Q स्क्वेअर. ठीक आहे. आणि जर मी तो Q स्क्वेअर कॉमन काढला सो 1 plus 2 that is 3 plus 2 root 2 cos theta. So what happened? This Q square and Q square get cancel. So there is a 1. So 1 is equal to 3 plus 2 root 2 cos theta. या 3 ला इकडे पाठवा. सो 3 जर इकडे आला सो -3 plus 1 that is the -2. ठीक आहे. 2 root 2 cos theta. So from this what happened? cos theta is equal to बघा याला डिवाइड ला जाऊ द्या. सो -2/2 root 2. So 2 get cancel. cos theta is equal to -1/√2. So theta is equal to cos inverse of -1/√2.
मग लक्षात असू द्या 1/√2 ही व्हॅल्यू असते कॉस इनवर्स ऑफ 1/√2 दॅट इज द 45 डिग्री. ठीक आहे, बट देयर इज अ निगेटिव्ह साइन आणि कॉस निगेटिव्ह असतो सेकंड क्वाड्रंट मध्ये आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये. सो सेकंड क्वाड्रंट मध्ये ज्या व्हॅल्यू असतात त्या 90 ते 180 च्या दरम्यान असतात. इथं दिलेल्या सगळ्या व्हॅल्यू बघा 180 च्या आतच आहेत. सो 1/√2 राहिला असता, सो दॅट इज द फर्स्ट क्वाड्रंट दॅट इज द 45 डिग्री. पण इथं निगेटिव्ह साइन असल्यामुळे 45 डिग्री कट झाला. 30 आणि 90 डिग्री तर येणारच नाही. सो इट इज द व्हॅल्यू थीटा इक्वल टू 135. बरोबर, कारण बघा ना 30 डिग्री कधी आला असता इफ देयर इज अ रूट 3/2. 90 डिग्री कधी आला असता जेव्हा 0 राहिला असता. सो -1/√2 सो इट इज इक्वल टू व्हॉट 135 डिग्री. सो अशा पद्धतीने मी हा क्वेश्चन काय करू शकतात त्याला सॉल्व्ह करू शकता. एकच सिंपल फॉर्म्युला आहे, त्यामध्ये पहिल्या फोर्सची व्हॅल्यू पुट करा, दुसऱ्याची व्हॅल्यू पुट करा, रिझल्टंटची व्हॅल्यू पुट करा आणि तुम्हाला थीटाची व्हॅल्यू काय भेटेल ना तिथून दॅट इज इक्वल टू 135 डिग्री. आफ्टर दिस question number 5. If two equal forces of magnitude P act at an angle theta, then if two equal forces of magnitude P act at an angle theta, then their resultant will be option number A 2p sin theta by 2, option number B p cos theta by 2, option number C 2p cos theta by 2, option number D p tan theta by 2. ठीक है. सो अगेन दिस क्वेश्चन इज व्हाट, इट इज अगेन फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन. तो फॉर्म्युला आपल्याकडे एक सिंगल फॉर्म्युला आहे. सो व्हाट इज द गिवन, इफ टू इक्वल फोर्सेस ऑफ मॅग्निट्यूड p. मग बघा आपला फॉर्म्युला जो आहे, सो द फॉर्म्युला इज व्हाट r अंडर रूट मध्ये p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर प्लस 2pq cos थीटा. सो दिस इज द फॉर्म्युला. सो यामध्ये बघा p इज द फोर्स, q इज द फोर्स आणि r इज द रिझल्टंट. सो बघा आता काय दिलं आपण ते बघूया. टू इक्वल फोर्सेस ऑफ मॅग्निट्यूड p, एक फोर्स आहे p, दुसरा फोर्स आहे p. ठीक आहे, आणि अँगल आहे दोघांमधला किती थीटा. देन देयर रिझल्टंट r विल बी. बरोबर, आलेल्या व्हॅल्यू फक्त सबस्टिट्यूट करा. सो दॅट इज इक्वल टू बघा फर्स्ट फोर्स आहे p, दुसरा फोर्स पण आहे p प्लस 2, एक आहे p, q ची व्हॅल्यू पण आहे p आणि दिस इज अ cos थीटा. सो व्हाट आपण बघा इनसाइड द रूट जर मी p स्क्वेअर राजानो कॉमन काढला तर काय होईल बघा, इथं असणारा 1 आणि हा 1, सो इट बिकम्स 2. ठीक आहे, किंवा आपण एक काम करूया 2p स्क्वेअर कॉमन काढू. इथं पण 2 आहे, इथं पण 2 आहे. सो 2p स्क्वेअर जर मी कॉमन काढला, सो 1 and 1 2p स्क्वेअर, सो इथं राहील 1 प्लस 2p स्क्वेअर आपण बाहेर काढलाय, सो देयर इज अ cos थीटा. सो व्हाट आपण बघा काय होईल रे याच्याने बघा लक्ष द्या. सो इनसाइड द रूट 2p स्क्वेअर 1 plus cos theta, 1 plus cos theta according to the trigonometry this can be written like this 2 times cos square theta by 2, 1 plus cos 2 theta. हे लक्षात बघा 1 plus cos 2 theta. ठीक है, so that is equal to what 2 times cos square theta. हा आपल्याकडचा बेसिक फॉर्म्युला. बट इन दॅट व्हाट आपण 1 plus cos theta जर इथं 2 theta अँगल असेल तर इथं काय असतो राजांनो एक सिंगल थीटा असतो. पण जर इथं थीटा असेल तर इथं काय होईल मग बघा थीटा बाय 2. ठीक आहे, हाफ अँगल होईल त्याचा. सो व्हाट हॅपन फ्रॉम दिस, सो दिस 2 and this 2, so it becomes 4p square cos square theta by 2. so that is equal to 4 चा स्क्वेअर रूट येईल 2, p चा स्क्वेअर रूट p, cos square चा स्क्वेअर रूट cos theta by 2. so 2p cos theta by 2, so 2 times p cos theta by 2. So this is the correct answer for the question.
ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन पण आपल्याला अटेम्प्ट करते आणि दिस इज द क्वेश्चन अगेन बेस्ड ऑन द सेम फॉर्म्युला. एका फॉर्म्युल्याच्या बेसिसवर बघा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो इन दिस क्वेश्चन काय विचारले, दोघं फोर्सची व्हॅल्यू आहे पी पी. सो दॅट टाइम व्हॉट इज द रिझल्टंट फॉर दिस. सो द रिझल्टंट इज व्हॉट 2p cos theta by 2. आफ्टर दिस क्वेश्चन next question number 6. The resultant of two perpendicular forces, the resultant, ठीक है, of two perpendicular forces of magnitude p each will be option number A root 2p, option number B 2 root p, option number C root मध्ये 2p and option number D 0. ठीक है. So again it is the same question and which is based on the same formula. So what is that formula? R is equal to square root p square प्लस क्यू स्क्वेअर प्लस 2pq cos theta. तुमच्या लक्षात येत असेल हा एकच फॉर्म्युला किती इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. यांच्या बेसिसवर असे नंबर ऑफ क्वेश्चन्स फॉर्म होतात. सो व्हॉट इज द क्वेश्चन, द रिझल्टंट ऑफ टू फोर्सेस. सपोज आपले बघा आपल्या फॉर्म्युल्यातल्या फोर्सेस बघा रे p q r. सो p इज द फर्स्ट फोर्स, q इज द सेकंड फोर्स and r इज द रिझल्टंट. and what is the question, the resultant of two perpendicular force. so perpendicular force म्हणजे काय, थीटा आला 90 डिग्री, दोघांमधला अँगल परपेंडिकुलर असतील तर दोघांमधला अँगल किती 90 डिग्री. आणि मॅग्निट्यूड ऑफ p इच, दोघांची मॅग्निट्यूड किती, याची पण p आणि याची पण p. सो फॉर दॅट व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट. मग पुट करा फक्त इथं r. बघा लक्षात द्या, पहिल्याची व्हॅल्यू आहे p बरोबर, दुसरा जो आहे q त्याची पण व्हॅल्यू आहे p, नंतर 2p p q ची व्हॅल्यू पण p आणि cos ऑफ 90 डिग्री. बोला व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ cos ऑफ 90 डिग्री. सो इट इज इक्वल टू 0. सो ही टर्म काय होईल 0. So what is the remaining 2p square. So बघा 2 चा रूट that is the root 2 and p square चा रूट that is p. So root 2p is the resultant. Root 2p is what, that is the resultant. So the correct answer for this question is what, option number A. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो एक फॉर्म्युला आहे which gives what resultant of two concurrent forces. सो तो फॉर्म्युला आपला खूप इम्पॉर्टंट आहे. यांच्या बेसिसवर आणखीचे एमसीक्यू जे आहेत आपण हे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये डिस्कस करूच. तुम्ही पण काही क्वेश्चन्स आहेत जे तुमच्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करा. काही डाऊट असेल तर तुम्ही मला त्या गोष्टी सजेस्ट करा, आपण ते डाऊट क्लिअर करत जाऊया. ठीक आहे. थँक्यू.